नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मी सर्पमित्र दुर्गेश राजपूत आणि मी अजून एक कॉल रेस्क्यू केला आहे, गाव वडाडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार। तर मित्रांनो, हा कॉल मी गोरक्षनाथ मंदिरहून रेस्क्यू केला आहे नागाला। तर हा लगभग 3 फुटाचा नाग आहे, आपल्याला दाखवू इच्छितो। आपण बघू तर या स्पेक्टिकल कोबऱ्याला म्हणतात। आपण बघू शकता, याला स्पेक्टिकल कोबरा याचं नाव आहे। लगभग 3 फुटाचा आहे। तर मित्रांनो, याची ओळख कशी करायची तुम्हाला ते सांगून देतो। त्याच्या पाठीमागे आपण बघू शकता व्ही आकाराचं आपल्याला चिन्ह दिसतंय, तसं चिन्ह असतं मित्रांनो। मी याला आता इथं जंगलामध्ये रिलीज करणार। आपण बघू शकता पूर्ण जंगल एरिया आहे, तर मी याला इथं रिलीज करणार आहे। आपण बघू शकता की स्पेक्टिकल कोबरा किती आक्रमक आहे, आपण बघू शकता। याला स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात मित्रांनो। याचं सायंटिफिक नेम नाजा नाजा असे याला म्हणतात। मित्रांनो, मला आता इथं जंगलामध्ये रिलीज करतो।